इंग्लंडच्या सगळ्या आज्या इकडे सॉन्ग म्हणतात आणि बाबा इकडे त्यांना सगळे बाबा त्यांचे चेअर्स करायला थांबलेले. इंग्लंडमध्ये क्रिसमसमध्ये असे छान छान प्रोग्राम होत असतात. आणि आता क्रिसमसचा मन सुरू तर दर सॅटर्डे संडेला काही ना काही नवीन हे लोक करत असतात. आता हे सगळे ओल्ड लोकांचा ग्रुप आहे आणि हे मस्त इथं गार्डनमध्ये सॉन्ग म्हणतात, एन्जॉय करतोय मस्त. हे बाबा